नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रोटिप चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. थंडीचा हंगाम सुरू झालेला आहे. या ऋतूमध्ये सर्दी, खोकला यांसारखे आजार खूप त्रासदायक असतात. अशा आजारांपासून बचाव करण्यासाठी मजबूत प्रतिकारक शक्ती असणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच हिवाळ्यात आरोग्य चांगले ठेवण्यासाठी हळद दूध पिणे अतिशय फायदेशीर मानले जाते. यांच्या सेवनाने रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होऊन शरीर निरोगी राहते. तसेच हळदीचे दूध केवळ रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करत नाही तर अनेक आजारापासून आपले संरक्षण करते. हे आयुर्वेदिक हळदीचे दूध कसे बनवायचे ते पाहूया. त्यासाठी लागणारे साहित्य: मी इथे अर्धा वाटी दूध घेतलेलं आहे. A2 मिल्कचं मी दूध वापरते. तुम्ही कोणतंही दूध वापरू शकता. डाबर हनी, तुळशीची पाने, आलं, लवंग, वेलची, काळी मिरी आणि हळद. मी इथे अर्धा वाटी दूध घेतलेलं आहे. त्याच वाटीने अर्धा वाटी मी पाणी घेतलेलं आहे. हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. पाणी उकळल्यावर त्यात आपण लवंग, काळी मिरी आणि इलायची घालणार आहोत. ती मी खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेली आहे. हे आपण आता पाण्यात घालूयात. काळी मिरीमुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आता आपण त्याच्यामध्ये आलं घालूयात. आलं पण मी खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आलं हे सर्दी खोकल्यासाठी खूप लाभदायक असतं. हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. चांगली उकळी येऊन द्यायची. उकळी आल्यावर त्यात आपण तुळशीची पाने घालूयात आणि हे मिश्रण आपण परत चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं. पाण्याला उकळी येऊन द्यायची चांगली आणि पाण्याला उकळी आल्यावर त्यात आपण अर्धा वाटी दूध घालून घ्यायचे. परत आपण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. वेलचीचा कवर पण मी ह्यात घालून घेते. हा कवर तुम्ही चहामध्ये पण घालू शकता किंवा चहा पावडरच्या डब्यात पण ठेवू शकता. आता आपण दुधामध्ये थोडीशी हळद घालणार आहोत आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं. हळदीचे फायदे तर आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. जर लहान मुलांना तुम्हाला हे दूध द्यायचं असेल तर त्यामध्ये चिमूटभर हळद, छोटा तुकडा आल्याचा, एक लवंग, एक काळी मिरी घालून हे दूध तुम्ही देऊ शकता. दुधाला गोडवा येण्यासाठी तुम्ही यामध्ये खडीसाखर पण टाकू शकता. दुधाला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. मंद गॅसवर उकळून द्यायचं म्हणजे आपल्या सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर ह्याच्यामध्ये उतरतो. हे पहा, दूध आपलं छान असं उकळतं आहे. चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं. हे पहा, आपलं दूध छान असं उकळून झालेलं आहे. आता आपण ते कपामध्ये ओतून घेऊयात. तुम्ही थोडंसं कोमट करून पण हे दूध पिऊ शकता. मी गाळणीच्या साहाय्याने कपात ओतून घेतलेलं आहे. हळदीचे दूध हे संध्याकाळी किंवा रात्री झोपण्याच्या आधी प्यायचे. दूध थंड झाल्यावर आपण त्यामध्ये 1 चमचा मध घालणार आहोत. दुधात आढळणारे प्रोटीन, कॅल्शियम आणि मधाचे अँटीऑक्सिडंट गुणधर्म अनेक आजारांपासून आपला बचाव करतात आणि रोगप्रतिकारक शक्ती पण वाढवतात. हे दूध कोमट असताना म्हणजे गरमागरम असतानाच प्यायचे. तुम्ही पण ह्या आयुर्वेदिक पद्धतीने हळदीचे दूध नक्की बनवून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि त्यासोबत माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.